या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। बंगालच्या उपसागरातील आग्नेय भागात 9 मे पर्यंत चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे। त्यामुळे मच्छीमारांनी या भागात जाऊ नये असा इशारा हवामान खात्याने दिलाय। चक्रीवादळ मध्य बंगाल उपसागराच्या दिशेने उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे। 6 मेला बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून त्यानंतर चक्रीवादळ निर्माण होण्यास सुरुवात होण्याची चिन्ह आहेत। त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे। 2023 सालातील हे पहिलं चक्रीवादळ आहे। गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या विरोधात पाटणा, बिहार इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय। मुख्यमंत्री सावंत यांनी 1 मेला कामगार दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात परप्रांतीय बिहारी कामगारांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे। बिहारमधील सत्ताधारी पक्ष असलेल्या जनता दल युनायटेडचे नेते मनीष सिंह यांनी ही तक्रार दाखल केली आहे। मनीष सिंह यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय। तसेच गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी बिहारमध्ये येऊन आपल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल बिहारींची माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली आहे। काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK स्टॅलिन यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना फोन केला। या दोन्ही नेत्यांनी शरद पवार यांनी राजीनामा का दिला याची माहिती सुप्रिया सुळेंकडून घेतली आहे। तसेच पवार यांनी राजीनाम्याचा पुनर्विचार करावा अशी विनंती या नेत्यांनी सुप्रिया सुळे यांच्याकडे केल्याचं समजतंय। तर केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी राष्ट्रवादीचे नेते PC चाको यांना फोन करून पवार यांच्या राजीनाम्याचं कारण समजून घेतल्याचं वृत्त आहे। या सर्व नेत्यांनी पवार यांची मनधरणी करण्यास सुरुवात केल्यानं शरद पवार राजीनामा मागे घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। जम्मू काश्मीरच्या दक्षिणेकडील बारामुल्ला जिल्ह्यात झालेल्या चकमकीत पुन्हा 2 दहशतवादी ठार झालेत। हे दोघेही लष्कर-ए-तैयबाचे दहशतवादी होते अशी माहिती येथील पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे। जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील पिचनाड माछिल भागात देखील चकमक झाली होती। यामध्ये 2 दहशतवादी ठार झालेत अशी माहिती पोलिसांनी दिली होती। रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असा मोठा दावा रशियाकडून करण्यात आला। रशियाची राजधानी मॉस्कोच्या क्रेमलिनमध्ये ड्रोन हल्ला झालाय। क्रेमलिनमध्ये झालेल्या या ड्रोन हल्ल्यात रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे थोडक्यात बचावले। रशिया-युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमधील तणाव झपाट्याने वाढल्याचं समोर आलंय। राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना मारण्यासाठी युक्रेननं मॉस्कोवर ड्रोननं हल्ला केल्याचे रशियानं म्हटलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।